नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. एक संस्थेचे श्रेष्ठता त्या संस्थेंत शिकलनी या ತರಬೇತಿ ಪಡವಲ್ಲಿ ನಾಕ್ರಂತೆ ಸಾಧನೆಂತ ಅವಲಂಬಿತ ಪ್ರತಿಬಿಂಬಿತ होता. अल्युमिनी म्हटल्यार त्या संस्थेची अद्दिली नाकरा मात्र नाही, त्या संस्थेची परंपरे प्रतिष्ठेचे प्रतीक आणि भविष्याचे आधारस्तंभ बल शक्त आणि उजडू म्हणून सांगता. आज अल्युमिनी आमचे अभिमान म्हणून सांगते ह्या शीर्षिकेंत विश्व कोंकणी केंद्र आणि श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानते अल्युमिनी श्री प्रशांत नायक सिद्धकट्टे आमचे स्टुडिओ सायलेसत हांस ह्या कार्यक्रमाचं स्वागत आणि नमस्कार. नमस्कार. ಹೆಂಚೆ ಹುಟ್ಟು ಬಲ್ವೆತನ ಅದ್ದಿ ಹೆಂತೆ ಏಕ ಪರಿಚಯ ಬುಗುನೆಮಿಯ ಶ್ರೀ ಪ್ರಶಾಂತ್ ನಾಯಕ್ ಹೆಂಚೆ ಗಾವು ಮಂಜೋಡಿ सिद्धकट्टे हे श्री प्रेमचंद्र नायक आणि श्रीमती लता नायक ಹೆಂಚೆ पूतो. हे गुणश्री विद्यालय सिद्धकट्टेंसनु प्रौढ शिक्षण आणि आळवाज शिक्षण संस्थेंसनु PUC शिक्षण आणि नित्य शिक्षण संस्थेंसनु इंजिनिअरिंग शिक्षण केलेन. ಹೆಂಚೆ ಕಲಿಕಾ ಸಾಧನೆ SLC ಇಂತು 92%, सेकंड PUC इंत 93% आणि इंजिनिअरिंग शिक्षणासाठी CET इंत 9,000 रँक तसंत इंजिनिअरिंग शिक्षणांत 9.5 CGPA अंत पास दानिसत. ಹೆಂಚೆ हव्यास नवे नवे विचार शिकवचे, डॉक्युमेंटरी सिनेमा बघवायची, ड्रॉइंग ओलिंटिनिंग करवायची आणि नेक्लेस उपकार सहाय्य करवायचे आणि ट्रॅव्हलिंग. हे रोबोसॉफ्ट टेक्नॉलॉजीज उडुपी ಹೆಂತು 4 ವರಿಸ ಸಾಫ್ಟ್ವೇರ್ ಇಂಜಿನಿಯರ್ ಹೋನು आणि ಪ್ರಸ್ತುತ ಕಾರ್ಡಿನಲ್ ಹೆಲ್ತ್ ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ इंडिया ಪ್ರೈವೇಟ್ ಲಿಮಿಟೆಡ್ ಬೆಂಗಳೂರು ಹೆಂತು अॅनालिस्ट ॲप्लिकेशन डेव्हलपमेंट अँड मेंटेनन्स होनो काम करीत असत. प्रशांत, तुम्ही तुमचे इंजिनिअरिंग शिक्षण करवासाठी तुम्ही नित्य शिक्षण संस्थे आಯ್ಕೆ केलो. ह्यास मुख्य कारण काय? नित्य संस्थे नंबर 1 संस्थे होते. म्हणजे दक्षिण कन्नड कंपेअर केलं तर नित्य संस्थे एक नंबर 1 टॉप पोझिशन होत्या. सेकंडरी या बघूचे गेल्यार एज्युकेशन आणि प्लेसमेंट. आमचे जनरल मेड जाल्ल्यान आम्हा सीट इंत रँक किती वचून देत ऑप्शन आमस गावचे लास्ट तसोन माले नित्य संस्थे गावले थर्ड राऊंडान म्हटल्यार आता आम्ही एज्युकेशन करताना कैले कॉलेज सिलेक्ट करताना आम्ही बघूचे आम्हाला प्लेसमेंट गावताय, आम्हाला एज्युकेशन कसे असा, मग वातावरण कसे असा. एज्युकेशन कंपेअर केल्यार आम्हाला कसे होते म्हटल्यार 3 महिने नाहीतर 4 महिने क्लास, मग 4 महिने ब्रेक असतात. 4 महिने एक सेम झाल्यापर्यंत आणि एक सेम असं 1 मंथ गॅप असता. मग इव्हन सेम झाल्यापर्यंत 3 महिने गॅप असतो. त्या गॅपात आम्हाला कसाल पुरा शिकवतो त्या योजने केल्या. त्याचे सोडून आम्ही करवे गेल्यार आम्ही या कसाला प्रोफेशन आम्ही कैले कॉलेजेस जात आम्हाला एक जॉब गाव असं. त्यानंतर सांगत गेल्यार आमचे ॲटॉनॉमस कॉलेज सांगताना मस्त कंपनीज येतात. त्याचं 100% प्लेसमेंट सांगतात. 100% प्लेसमेंट असल्या निमित्त नित्य चूज केलं. ओके. आता ह्या इंजिनिअरिंग शिक्षणाचे सामान्य होऊन सगळी कम्प्युटर सायन्स आಯ್ಕೆ करतात. जाल्यार तुम्ही इन्फॉर्मेशन सायन्स आಯ್ಕೆ केलं, हे ते पासून काय ते कारण असतं? इन्फॉर्मेशन सायन्स आणि कम्प्युटर सायन्स तर मेजर डिफरन्स असत नाही. आता बदल हे आले सब्जेक्ट लाईक आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्या पुरा डेटा आधी कसं असायला म्हटल्यार एकच कम्प्युटर सायन्सच दवय नाही तर इन्फॉर्मेशन सायन्सच दवय. कम्प्युटर सायन्स बोथ हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर असतात, त्यांचं बोथ फोकस करतात. बट इन्फॉर्मेशन सायन्स असायल्यार मेन होऊन फोकस करायचे एक सॉफ्टवेअर्सच्या ಬಗ್ಗೆ सॉफ्टवेअर स्किल्स होऊन थिअरिटिकल नॉलेज होऊन प्रॅक्टिकल नॉलेज ओन सॉफ्टवेअर वर कसं होतो त्याच्यावर असायचे. तसं होणं मेन होणं इन्फॉर्मेशन सायन्स इंजिनियर वर्ष समजा हार्डवेअर होणे चढ सॉफ्टवेअर इंटरेस्टेड होत्या. मग डेव्हलपमेंट मग कसं तरी ऍप करायचे होते, वेबसाईट करायचे होते, त्याच्यावर फीचर्स करायचे चढ इंटरेस्ट होतं. तसं होऊन करतो वर्ष स्कोप होऊन तर त्यास चढ म्हणून लागतो. तेजो म्हटल्यार तेजो कसा म्हटल्यार सॉफ्टवेअर बूमिंग स्टेज हार्डवेअर पुरांचो ऑलमोस्ट ಕೆಲವೊಂದು ಗೊತ್ತಸ್ತಾ, सॉफ्टवेअर पुरा सॉफ्टवेअर असायचं ती त्या एक रिझन असं मग मला इंटरेस्टेड होत्या. म्हटल्यार पिऊन तू माझ्या PCMC तसं कम्प्युटर नॉलेज माझे शिकवलेले लेक्चर इन्फ्लुएन्स झाले मेन.
ते प्रेरणा तुमची. प्रेरणा ఉండాలి होय होय बहुशा तुम्ही शिकताना तेव्हा AI डेटा सायन्स मशीन लर्निंग ह्या प्रवृत्ती तेदो उत्ताय तेदो कसं म्हटल्यार स्टार्टिंग स्टेज स्टार्टिंग स्टेज जो नाही एक लर्निंग स्टेज आम्ही हे इंत एक्सपेरिमेंट केलं असा प्रोजेक्ट केलं असा मग मस्त कॉन्ट्रिब्युशन केलं असा हे इंत बट कंपेअर केल्यार आम्ही स्टार्टिंग जॉईन होताना आम्हाला तिथे इन्फॉर्मेशन गावत नाही ए ఉంది ML ఉంది आता ते चार्ट जीपीटी तसं पुरं मस्त मस्त ऑप्शन्स असत आधी आम्हाला रेफरन्स केलं तर स्टॅक ओव्हरफ्लो मात्र असेल आता AI टूल्स असत चार्ट जीपीटी तसं मस्त मस्त असत नवी नवी आता होत असत करेक्ट आता तुम्ही इंजिनिअरिंग शिक्षण करीत असताना ह्या तुमच्या 4 वर्षात एक लर्निंग पिरियड अंत तुम्ही खेळला एक नवा नवा प्रोजेक्ट करू साध्य झाला असा नवे नवे प्रोजेक्ट म्हणून सांगतल्यार आम्ही फर्स्ट प्रोजेक्ट केल्ले म्हटल्यार एक चाइल्ड मॉनिटरिंग सिस्टम ते सिंपल प्रोजेक्ट एक नीक तांकून इस्कॉन्सून येतात त्यांचं कोणतरी किडनॅप केल्यार आम्हाच कळत नाही तसो एक चिप बरी करून त्यांच्या बॅगांत इन्सर्ट केल्यार त्या सिम घातल्यार ते डायरेक्ट पेरेंट्सांस मेसेज जाता ह्या लोकेशनार जाता ते ह्या लोकेशनार जातात ते सोड सेकंड प्रोजेक्ट केला म्हटल्यार माझे फायनल इयर मेजर प्रोजेक्ट मेन होऊन कसं म्हटल्यार टचलेस स्क्रीन एक हे होतं डिवाइस ते डिवाइस साइडस कनेक्ट केल्यार आम्हाला टचलेस स्क्रीन फीचर गावता ते एक ते पर्यंत इमेज सुन आम्ही हे करायचे AI सांगितलं ना ते यूज करून आम्ही इमेज स्केच कन्वर्ट करायचे आम्ही मस्त एक 1 ಲಕ್ಷ 2 ಲಕ್ಷ इमेज स्कॅन करून त्यांसून एक प्रोजेक्ट केला होता आता इमेज आता आमचे फोटो दिल्यार ते स्केच होऊन जायचे म्हटल्या बघे नाहीतर कसं तर फीचर्स बरोवून घातल्यार याचे डोळे असतात क्रिमिनल्स कसं आम्ही सर्च करा इझी होता ते असं स्केच करतात नाही त्याच्या बदल असं फीचर्स द्यायला झालं ते प्रोटोटाइप देतात तसं ओके ओके प्रशांत तू आता तुझे विशेष प्रोजेक्ट ಬಗ್ಗೆ सांगितलंस त्या क्रिएटिव्हिटी आम्हाला दिसता हेंतो तुझ्या प्रोजेक्ट अंत तुझे ह्या क्रिएटिव्हिटी प्रोजेक्ट असं तुला खेळ रीतीने एक रेकॉग्निशन गावून असा मॅनेजमेंट असा आता नाही तर कॉलेजेस स्टाफ लेक्चरर्स रेकॉग्निशन म्हणून सांगताना आम्ही मेन होऊन सांगतो डायरेक्ट रेकॉग्निशन असत नाही केलं इनडायरेक्ट सपोर्ट म्हटल्यार मोरल सपोर्ट द्यायचा आमचे मितेन ताई सर म्हणत व्हाईस प्रिन्सिपल आमच्या कॉलेज ते कसं म्हटल्यार डायरेक्ट सपोर्ट नाही आम्ही आता रजंत करीत असेल प्रोजेक्ट तेव्हा असं नाही ते सांगित होते काय झालंय कसं असा प्रोजेक्ट किती सर झालाय म्हटलं सांगताना कसं म्हटल्यार आम्ही कॉलेजेस जात तसा टाइम स्पेंड होतो समजा आम्हाला कळत नाही बट आम्हाला कोणी बघताच म्हणजे एक आयडिया आता तुमच्या राज्य तुम्ही लायक कामच युटिलाइज करून युटिलाइज करीत मग आम्ही कॉलेजेस पुढे जाताना पुरं लेक्चर विचारायचे काय विचारत नाही काय करतस आता कसं नवे फीचर करतस तसे विचारतात नाही ते एक क्रिया काम चढ म्हणून होता तसेच आमचे प्रोजेक्ट इमेज त्यांचं संविधान सर म्हणून तो या प्रोजेक्ट बघून घेत असेल आमच्या मग सपोर्ट करीत असलो तो आमचे प्रोजेक्ट करताना पुरं हे कसं असा कसं झालं कसं इम्प्रुव्हमेंट करू होतो तसं सांगताना असा ना आम्ही इथं करू येत नाही आम्हाला कोण सपोर्ट असं होतं बाटसो नाही आम्हाला बेक करून देऊया त्या आयडिया येत होत्या आम्हाला कोणी ಕೇರ್ घेतात ಅಂದ ಗಾಮತೆ ಬಗ್ಗೆ ಕಾಳಜಿ ವಹಿಸುತ್तात म्हणताना आम्हाला एक भारी खुशी होता आम्ही त्या ಬಗ್ಗೆ मग्गे आम्ही आलोचना करून पुढे जावे आम्ही बघून घेतो आता तुझे ह्या विशेष प्रोजेक्ट सोडून इंजिनिअरिंग शिक्षणाच्या टाइमवर बद्दल खेळ साधने करू साध्य झालं असा साधने म्हटलं मेजर नाही माझे किती म्हटल्यार मी माझे फुल स्टडीजवर फोकस करीत आहे कसाला करीत होतो तसं एक मी सांगितलं बरे प्रोजेक्ट आणतं माझे चाइल्ड मॉनिटरिंग सिस्टम त्या प्रोजेक्ट कसं म्हटल्यार आम्ही पिचिंग केलं इन्क्युबेशन सेंटर म्हणून असा गव्हर्नमेंट फंडेड प्रोजेक्ट त्यांचं पिचिंग करून आम्हाला एक 3 ಲಕ್ಷ सर गावले त्या प्रोजेक्ट स्क्रॅच आणून कर सर एंड दई सर किती खर्च होतो पेपर अदर सुंदर पेन्ना पुरासो त्यांसून गावतो फंडांसून गावता ते सोडल्यार आम्ही मेन होऊन फायनल इयर अंत असताना मी युथ रेड क्रॉस अंत प्रेसिडेंट होऊन काम केलं सर त्यात नंतर NSS अंत मेजर होऊन कॉन्ट्रिब्युशन करीत होतं आमचे एक फ्रेंड सर्कल होतं फर्स्ट इयर असून आम्ही फायनल इयर सर आता वाचता त्या फ्रेंड सर्कल मेन होऊन आम्हाला काम सोडून देताना लेक्चरांचं काही मंडपेच असत नाही कसाला म्हटल्यार तेच द्यायलाच काम केला एकदा शिवी घालत होते आम्हाला काम करायचं सोडा लेक्चर मात्र नाही आमचे सिनियर्स कोण झाले असत आम्हाला काम करायचं सोडा आम्हाला पोस्ट असता तसं होऊन आम्हाला काम करायचं सोडा म्हणून सांगित होते आमचे हे कसं म्हटलं होतं फ्रेंड सर्कल कसं म्हटलं एक युगादी फंक्शन होऊन दे कॉलेजांत आम्ही NSS होऊन दे बदल होऊन दे आम्ही जायत होतो
तसेच ಕೃಷ್ಣ ಜನ್ಮಾಷ್ಟಮಿ कसले ಫಂಕ್ಷನ್ ఉంది कॉलेज ಅಂತ फंक्शन कल्चरल ఉంది नॉन कल्चरल ఉంది NSS म्हणून सांगताना आमचे फ्रेंड सर्कल मेन टीम आमचे टीम आधी असता त्या सोडल्यार आमच्या कॉलेजांत ब्लड डोनेशन कॅम्प होऊंदे बदल कॉलेजेस जाऊन शिकवायचे होऊंदे तसं आम्ही एक कॉलेजाचे सिनियर्स आणि पुरा सेरनी एक हे केलं ते कसं म्हटलं नो द टेक म्हणून एक स्टार्टअप टाईप केलं गेलं किती म्हटल्यार बदल कॉलेजेस डिप्लोमा कॉलेजेस ते IoT त्याच्या ಬಗ್ಗೆ पुरा नॉलेज हुने असता तसं आम्ही जाऊन लेक्चर क्लासेस देत होतो म्हटल्यार आम्ही 4 जण होतो एकलो IoT मस्त नॉलेज असलो मग आम्हा चिके चिके नॉलेज होते बट आम्ही त्याच्या लक्षण शिकून आम्ही बदलांच लेक्चर टाईप द्यायच्या बदल पॉलिटेक्निक कॉलेज होते उडुपी बेलतंगडी तसे बदल कॉलेजेस जाऊन देत होतो ते कसं म्हटलं आम्हाला ते रेकॉग्नायझेशन देतात नाही त्याचे प्रिन्सिपल कोण असताना त्या लायक होत म्हटल्यार आमच्या कॉलेजाचे मात्र नाही बदल आम्हाला रेकॉग्नाइज करतात आम्ही केलं काम असं म्हणून कामाचं प्रेरणा होता त्या सोडल्यार आम्ही एक इन्फॉर्मेशन सायन्स माझ्या इन्फॉर्मेशनांत फेअरवेल टायमांत मला एक टीचर फेवरेट पण गावलं किती म्हटल्यार मी ऑलमोस्ट पुरा ते विचार कोणाला कोणाच तरी कशाने विचार असल्यार कोणाला तरी इन्फॉर्मेशन घ्यावे असलं टीचर लागे फर्स्ट माझ्या लागे येत होते किती म्हटलं मी मस्त क्लोज होतो माझे एज्युकेशन तसेच होते बट त्यांच्यावर लर्न शिकवायचे चढ होते माझे कशाला तरी डाऊट असला मी डायरेक्ट टीचर येत होतो तसं मला एक टीचर फेवरेट म्हणून एक अवॉर्ड टाईप गावले खुश विचार प्रशांत आता तुझे PUC शिक्षण असत नाहीतर इंजिनिअरिंग शिक्षण असं तुम्ही केलं तरी स्कॉलरशिप घेऊन शिक्षण कंटिन्यू केलं सर कसं आहे मला स्कॉलरशिप गव्हर्नमेंट एक स्कॉलरशिप होते बट त्या मेजर ओन रोल करीत नाही किती म्हणतात त्या जस्ट आम्हाला मनी फंड करीत होते त्या सोडल्यार आम्हाला पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाचे स्कॉलरशिप मला 2016 गावल्या त्या सोडल्यार इंजिनिअरिंग CET मार्कावर आम्हाला वर्ल्ड कॉन्फरन्स सेंटरचे स्कॉलरशिप गावलंय VKSSF म्हणून स्कॉलरशिप गावलंय ओके समा आता तुम्ही मेन्शन केलं म्हणजे विश्व कोंकणी केंद्रांसून विद्यार्थी वेतनाचे एक ಆಯ್ಕೆ ಹೊಯ ಮುಂದಾಲರ್ ಮುಖ್ಯ ಹೊಂದಂತೆ 2 ಕ್ರೈಟೀರಿಯಾ असत एक सेकंड PUC ಅಂತ ತಾಸೆ 80% ಚೇಡ್ ಮಾರ್ಕ್ ಹಾವಿ ಎರಡನೇತೆ ಕಾಯ್ತು म्हटल्यार CET रँकिंग ಅಂತ त्यांचं 20,000 ते उण रँकिंग येवन असवे म्हणून सांगते आता ह्या 2 मानदंड प्रकार प्रशांत तू ऐकदालस विद्यार्थी वेतनाचं आता विद्यार्थी वेतन गवल्या परांत ते विश्व कोंकणी केंद्रांसून तुम्हाला खेळ रीती ते एक तरबेती गावल्या त्याचा अनुभव सांगू ಕ್ಯಾಂಪಸ್ ವಿಷಯದಾನ आम्ही पूरा इथे असूची दक्षिण कन्नड ಒಂದು ಉಡುಪಿ असूची पूरा ग्रामीण ಒಂದೇ अग्रिकल्चर ಫ್ಯಾಮಿಲಿನ್ಸ್ ಯಾವೇಚೋ आम्ही कृषी ಫ್ಯಾಮಿಲಿನ್ಸ್ यावेचो या ಫ್ಯಾಮಿಲಿನ್ಸ್ येताना मेन नमस ಕೆಲವೊಂದು ಮಾತ್ರ ऑपॉर्च्युनिटी ग्रॅब करायचं हे असता कॉलेज ಅಂತ ಒಂದೇ ಇಸ್ಲಾ ಅಂತ ಒಂದೇ ಕೆಲವು ಮಾತ್ರ स्पीच करायचे ಒಂದೇ ಎದುರು जाऊन बोलायचे ಒಂದೇ ಕೆಲವೊಂದು ಮಾತ್ರ एकदा कोण जातात त्यांचं ते एದುರು जायचे हे करतात टीचर ಒಂದೇ असं सांगताना एದುರು जायची ती मात्र बदल स्टुडंट कसं करतात म्हटल्यार अनेक पाठीत राहतात तसे असताना मी माझे सांगायचे तर मी 10th सर ऑलमोस्ट काही जायत नाही तो मला एक गुर्ताचे रिलेटिव्स मला माझे सर्कल मात्र ಗೊತ್ತು असलं मस्त कोण ಗೊತ್ತು नाही त्या बट मला फर्स्ट कॅम्प सुरू झाला म्हटलं 2015-16 कॅम्प माझे फर्स्ट पिऊन असताना श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाचे कॅम्प स्फूर्ती म्हणून ते येऊन येताना त्या कॅम्पस येताना फर्स्ट अनुभव म्हटल्यार फर्स्ट असं भय लागितलं कसं म्हटल्यार घरसून बाहेर हवे मामन चेपरान कसं झालं म्हटल्यार इथे होऊन होतं ना पुरा आमची लगेच बोलवायची कोण जोर करायची नाही आमची तसवायची आमचे फ्रेंड्स होतं आमचे एज आणि 1-2 वर्षात तरले जाकले असेल तसं असताना असं कसं झालं म्हटल्यार मला शिकवत आलाय मग आमचे एक नेटवर्क बॉन्ड झाला आता कोण काही कॅम्पात असले मला एकदा करता प्रशांत आता काय करतस तसे विचारतात म्हटल्यार कोण आहे काय विचारित नाही आता कल मीट होऊन आज अनेकदा मीट झाले बरे तसे विचारतात ते तो खुशी होते ह्या समाज तिथे कॅम्प झाले 10 वर्ष झाले आणि गुर्तासान्या म्हण एक लायक होता खुशी होते त्या माझे फर्स्ट कॅम्प त्याच्या पर्यंत एक सेकंड पिऊन असताना 1 डे कॅम्प होता प्रगती म्हणून ते मेन ऑन फोकस फर्स्ट डे एक दिसांत कसल पुरा शिकवतो टीम बिल्डिंग तसे पुरा शिकवत होते मेन ऑन फोकस करे ब्रॉड ऑन फोकस नाही ते अवेधरले मात्र शिकवतात PUचे स्टुडंट कसं लाव्या त्या मात्र शिकवतात त्याच्या पर्यंत माझे इंजिनिअरिंग कॅम्प ಅಂತ माझे CET थ्रू आता 20,000 रँक असायचा वादी
आता एक 30,000 रँक झालं सर त्यान स्कॉलरशिप गावता होय. तसं होऊन मस्त जणांचं ऑपॉर्च्युनिटी इन्क्रीज झाल्या आधी एक 100 जणांचं गावलं आता एक 200-300 जणांचं गावाचे एक ते ऑपॉर्च्युनिटी गावलं त्या क्षमता कॅम्प्स ईच सेमांत एक कॅम्प म्हटलं वर्षाच 2 कॅम्प त्या सोडल्यावर आम्हाला एक प्रेरणा म्हणून होतं वर्षास एकदा इंडस्ट्रियल म्हणजे कोणतरी मस्त अनुभव असल्याची येऊन आम्हाला सांगित होतं स्पीच होऊन दे त्यांच्या अनुभव होऊन दे सांगित होते त्या सांगताना कसं लागतं म्हटल्यावर नायकरांचा एक चिके हाक दिले बरे आम्ही साधने करू होतो आम्हा आणि करू असा ती तिकते केल्यांचा आम्ही करू होत नाही आम्ही ग्रामीण प्रदेशांचं नाही आम्ही त्याच्यात मस्त होऊन येत असेल दक्षिण कन्नड उडुपीची साधने केली ते नायकरांचं इम्प्रुव्हमेंट करत होतो आम्ही खाली शिकवायच्या मानताने आम्हाला काही तर बदल ऑपॉर्च्युनिटी गावता त्या येत होत्या सिक्कल सांगितलं डब्ल्यूकेसीन तर कल्चरल स्टेजस जाईना तरी पुरा कल्चरल होऊन दे स्किट होऊन दे डान्स होऊन दे त्या करीत होते त्या करताना म्हटलं टीम बॉन्ड होता त्या मेन उद्देश त्याच्या ऍक्टिव्हिटी फन ऍक्टिव्हिटी बरी नाही टीम बॉन्ड व्हायचं बरे आता राती नीज खजूरनो स्किट केल्यारो एक त्यांच्या भितर बॉन्ड असता ना ते एक 10 वर्ष झाल्यापर्यंत त्यांचे बॉन्ड असतात आता माझ्या कॅम्पाचे कोण पुरा असत वर्षास एकदा नाही तर तसं तरी ट्रिपास मिळून जातो आम्ही लास्ट इयर्स तसं जायत होतं या वर्षाने प्लॅन करावं तसं होऊन वर्षास एकदा तरी काही तरी जाताना नाहीतर काही तरी आमचे इव्हेंट या देवलाच्या यामध्ये गावतो ना ते एक बोलू गावता माझं एज्युकेशन टाईप होऊन दे याच्या बघे सेल्फ इम्प्रुव्हमेंट असं केल्यावर आम्हाला स्टेज फिअर होऊन दे टीम बॉन्डिंग होऊन दे मग डिसिप्लिन कसं हवं काही कसं हवं मग पब्लिकांत कसं हवं कॉलेजांत कसं हवं आता जॉब कडे जाताना कसं हवं आमच्या बॉडी लँग्वेज होऊन दे रेझ्युमे बरोबरच्या होऊन दे आता इंटरव्ह्यू देताना कसा इंटरव्ह्यू देऊ त्या होऊन दे सॉर्ट अनालिसिस आमचे वीकनेस कसाला स्ट्रेंथ केलाय मग आमच्या कसाला बॅड हॅबिट असतात थ्रेट म्हणून सांगतात त्याच्या लेझीनेस असतो तसाला थ्रेट्स कसाला पुरा असा त्यांचं कसाला पुरा इम्प्रूव्ह करू होतो त्या कसं बेटर करू होत तसा मग इमोशनल इंटेलिजंट तसेच बदल टॉपिकांत एका कॅम्पांत एक बघा शिकवताना त्या मास कसं होता म्हणतात ईच वर्ष असा ना आम्ही इम्प्रुव्हमेंट झाले बरे होता बट आम्ही इथे येताना कसं म्हणतो आम्हाला काही होत नाही काही होत नाही आम्हाला काही होत नाही बदलांच कम्पेअर करताना काही होत नाही बट त्यात आम्ही कॉलेजात असताना आमचे एक ते बुद्धन कोण नाही की त्या म्हटलं आम्ही ते दूर जावायचो आम्ही ऑपॉर्च्युनिटी ग्रॅब करायच्या मी सांगितलं बरं NSS आणत बदलांचं काम करायला सोडितच नाही तो आम्ही इथे कसं करीत होतं त्याच्याने डबल करीत होतं मग हीच कॅम्प असं इम्प्रुव्हमेंट होत होतं आमच्या एक कॅम्पस आणि एक कॅम्पस एक कॅम्पात कम्युनिकेशन इम्प्रुव्हमेंट झालेलं आणि एक टीम बॉन्डिंग इम्प्रुव्हमेंट होता तसेच आमच्या काही तरी प्रेझेंटेशन स्किल ते इम्प्रुव्हमेंट होतं तसं इम्प्रुव्हमेंट होत होतं मस्त ऑर्गनायझर्स क्षमता कॅम्पाचे ऑर्गनायझर्स वर्ल्ड कॉन्फरन्स सेंटर होऊन दे पूर्णानंद स्फूर्ती प्रगतीच्या कॅम्पाचे पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान होऊन दे मस्त इनपुट देत होती त्या इनपुट कसे जातं तर बाणाबारी अवेदले मात्र देऊन उरले सोडून सोडायचं अवेदला काही गोल असाव्या त्या मात्र देता उरले हवे तर लोटून घालता मग ते नका कसं लावू नका वाऱ्या कसं बाण जाताना वाऱ्या हे करून जाता तसं आहे अवेदले मात्र देता त्या सोडल्यावर आमचे अलुमनाईस पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाचे अलुमनाईस होऊन दे क्षमता कॅम्पाचे अलुमनाईस VKSS अलुमनाईस होऊन दे किती हेल्पफुल म्हटल्यावर आमचे मिस्टेक असल्या सांगित होते या इम्प्रुव्हमेंट कराव्या तुझे बोलताना तू ब्लर हे होतं मग तू इंटरव्ह्यू देताना समा बोलाव्या मग तसंच कसं इन्फॉर्मेशन असं त्यांच्या अनुभवा तसे देत होते ते कसं म्हटल्यावर आमच्या अलुमनाईस ज्योती अक्का म्हटल्यावर पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान असतं ज्योती अक्का होऊन दे मल्लिका अक्का होऊन दे शीतल अक्का होऊन दे माझे फर्स्ट लेखत होता मी ती सिनियर्स आम्हाला जोर करतात मात्र मी लेखत होता बट जाताना कसं म्हटल्यावर ती जोर केलं काही लॅकच नाही कॉर्पोरेट लाईफ आणता होते कॉलेज लाईफ आणता होते ती लॅकच नाही तिने आम्हाला जोर केलं पुरा युजच चाललाय तसं त्या माझ्या मात्र नाही कोण स्टुडंट त्यांना फर्स्ट वॉलंटियर्स होऊन दे अलुमनाईस होऊन दे चिके जोर बरे असतात त्यांच्या ಒಟ್ಟು ಜಾಯಿನ್ होऊन ಒಟ್ಟು जाताना असं नाही त्यांच लागतात एक फ्रेंडली असतात मस्त खुशी होते कसं म्हटल्यावर ती कसं करतात म्हटलं आता नवे जॉब असे ट्राय करायचे त्याच जॉब रेफरन्स द्यायचे होते अलुमनाईस
तसे बदल बदल हेल्प करतात नाहीतर डायरेक्शन द्यायच्या एकल्यास कन्फ्युजन असतं काहीच दवा आहेत काहीलाच दवा नाही का म्हणलं येऊन असताना म्हणजे इंजिनिअरिंग असताना म्हणजे आणि आलम नाही त्यांचे अनुभव सांगताना कसा होता म्हटल्यार ह्या केल्यार मला लायक होता तसा अनुभव येता मग कामात किती स्ट्रेस असा त्या पुरा सांगतात ते तो हेल्प होता म्हणून ओके समा आता प्रशांत ಶ್ರೀ ಪೂರ್ಣಾನಂದ ಸೇವಾ ಪ್ರತಿಷ್ಠಾನತೆ आणि ವಿಶ್ವ ಕೊಂಕಣಿ ಕೇಂದ್ರತೆ ಕ್ಯಾಂಪ್ಸ್ ಕೇಳ पर होतात स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम्स हेंतू एक व्हॉलेंटियर करूत एक मागीर चड पुढे थोडं हे मस्त इंटरेस्ट तुला तेंतू आसक्ती चड तू एक किती एक कॅम्पा व्हॉलेंटियरिंग केलंस आणि तुझे अनुभव कसा हेंतू कॅम्पाचे व्हॉलेंटियरिंग सांगताना मी फर्स्ट व्हॉलेंटियरिंग कॅम्प केला म्हटल्यार मी WKC कॅम्पात होतो क्षमता कॅम्पस जॉईन झालो होतो तेव्हा सांगितले ना आम्हाला या कॅम्पस जॉईन झाल्यांचं पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाचे कॅम्पस जॉईन व्हावं नाही तेव्हा एक चिके बेजूर झालो तेव्हा विजयलक्ष्मी अक्का होऊन दे रमेश अण्णा सांगतात तुम्ही व्हॉलेंटियर होऊन येवत नाही तेव्हा त्यांचा हेल्प होता या होता तेव्हा माझे फर्स्ट 2017 स्फूर्ती कॅम्पस व्हॉलेंटियर होऊन येयलो चे परंत अनेक उन्नती परिणती कॅम्पस व्हॉलेंटियर जालो त्या सोडल्यार दोन फर्स्ट ते परंत कोरोना टायमार क्षमता कॅम्पाचे व्हॉलेंटियरिंग होते म्हटल्यार मॉक इंटरव्यू घ्यावे आता स्टुडंटांस एक थर्ड नाही तर 5th 6th कॅम्पांत मॉक इंटरव्यू असता रेझ्युमे रेटिंग असता तेव्हा त्यांचं इंटरव्यू घेवे व्हॉलेंटियरिंग करूं येयलो ते व्हॉलेंटियरिंग करायला येयलो म्हटल्यार त्यांचं आम्हीच शिकलो ना ती शिकले सेगत नाही बट आम्ही मस्त शिकलो कित्याक म्हटल्यार ते इंटरव्यू देताना आम्ही मिस्टेक कसाल पुरो सांगता ते आम्ही नेक्स्ट टाइम इंटरव्यू करताना मिस्टेक करा नाही का म्हणून मांडेस होता त्या सोडल्यार तेजे परंत मस्त कोरोना जाल्यापर्यंत ऑलमोस्ट 7 to 8 कॅम्प व्हॉलेंटियर राहिलो असं श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाची ईच टाइम येताना एक आता माझे शॉर्ट अनालिसिस वर इम्प्रुव्हमेंट करतो नाहीतर टाइम मॅनेजमेंट इम्प्रुव्हमेंट करतो रिसेंटली एक कॅम्प झाला रेझ्युमे मॉक इंटरव्ह्यू आणि रेझ्युमे रायटिंग मी 2 इंटरव्ह्यू दिले माझे पास झाले बट जाल्यार मला किती इम्प्रुव्हमेंट करायचं म्हणून कळलंय मी त्यांचा पॉईंट बरोवला मग इंटरव्ह्यू देताना स्टुडंट कसाला मिस्टेक करतात ती पूर्ण बरोवून घेतली किती म्हटलं मी ती मिस्टेक करा नाही कला नाही दूर जाताना तसं बरोवून घेतलंय मग ती बरोवून घेतलं नाही तर मला हेल्प होता कोण स्टुडंट्स आहे दिसत त्यांच्या फीडबॅक वगैरे म्हणजे कोण टीचिंग असं येऊन असतात शिकवाय येऊन असतात तिने सांगितलं फीडबॅक मानता फिरत नाही म्हणजे 2-3 कडसून फीडबॅक आयला नेकरांचो लायक होता यो आम्हाला ऑब्झर्व करतात यांच्या लागे आम्ही विचारू होतो फ्युचरान कस्त जाल्यार आमचे व्हॉलेंटियर्स असतात एक बॅकअप असं म्हणून तसेच म्हटल्यार आम्ही मी माधू स्वाती मेघा ज्योती तसेच बदल मस्त जण येतात कॅम्प असं व्हॉलेंटियर होऊन ती व्हॉलेंटियर मेन व्हायची एक त्यांच्या जॉबाचे स्ट्रेस अनसून फ्री व्हाव्याटी होऊन दे असं दे मग इम्प्रुव्हमेंट हवं असं दे ईच टाइम कोण फर्स्ट उद्देश असता मला कसाला शिकाव्या त्या व्हॉलेंटियरचं कारण व्हॉलेंटियरिंग असं सेकंड पुरा डिस्ट्रॅक्शन असून बाहेर आलाय आता मी व्हॉलेंटियर होऊन आयल्यार माझे मोबाईल हातात असत नाही एक 3 दिवस 4 दिवस मोबाईल वर्ल्ड असून ऑलमोस्ट पुरा दूर असतो पुरं माझे ऑलमोस्ट 2 कॅम्पाच्या क्षमता कॅम्पाच्या टोटल 11-12 व्हॉलेंटियरिंग झाले आता तुम्ही स्टुडंट होऊन कॅम्पस अटेंड करू येतासो व्हॉलेंटियर होऊन अटेंड करू येतासो मस्त व्यत्यास असा जाल्यार दोन विषय तुम्ही येताना तुम्हाला लर्निंग हायेस्ट होता नाही तुम्ही मस्त शिकलासो व्हॉलेंटियर होऊन येताना शिकलासो आणि स्टुडंट होऊन येताना तुम्ही शिकलासो करेक्ट प्रशांत श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानासून आम्ही कॅम्प करीत असता PUC नायकरांचं आणि त्याच्यानंतर पदवी नायकरांचं स्नातकोत्तर पदवी करोत्तर नायकरांचं आम्ही तरबेतू शिबिर करीत असता ಬಹುಶಃ प्रशांत तुम्ही एक 8 असून 9 ह्याला शिबिर व्हॉलेंटियर केलं तुमचे अनुभव काय श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाचे कॅम्प कसं डिवाइड झाले म्हटल्यार फर्स्ट PUC नायकरांचं कॉन्सेप्ट प्रगती कसा म्हटलं बेसिक कम्युनिकेशन होऊन दे कॉन्फिडन्स हवे नायकरांचं कसा कॉन्फिडन्स यायचं एक धैर्य स्टेजस दावायचं धैर्य यायचं एदूर दावायचं ऑपॉर्च्युनिटी ग्रॅक करायच्या यायचं आत्मविश्वास मग त्यांच्या एदूर कैले डिसिशन घेवायचे यायचं म्हटलं कॉलेज PU होतं कुठले त्यांचं एक माइंडात रफ असता बट कॅम्पस येऊन झालं पण त्यांची क्लीन होता कसं म्हणतात मला याच गेलं लायक असता म्हटलं कसं म्हटलं व्हॉलेंटियर्स असतात ना त्यांच्या लागे विचारतात केलं
मी ह्या केलं कसं आसात ह्या करायचं कसं शिकाव्या एक केलं तरी एज्युकेशन कैसल शिकाव्या मला केलं इम्प्रुव्हमेंट व्हायचं त्यांचे रफ आयडिया असा पॉलिश केले बरे होता जे पर्यंत सेकंड कॅम्प स्फूर्ती मेन होऊन फर्स्ट इयर डिग्रीचेंच हे होता त्यांच पीओ होऊन असता त्यांचे ಡೈರೆಕ್ಷನ್ ಗಾವನ್ असता ते ಡೈರೆಕ್ಷನ್ असं कसा पुरा इम्प्लिमेंट करू होतं ते ಎಂತ शिकवतं सॉर्ट अनालिसिस होऊन इमोशनल इंटेलिजंट होऊन तसे मेन टॉपिक्स प्रेझेंटेशन होऊन ते मेन टॉपिक आता एक जॉबच दावे तर प्रेझेंट करायचे कसं त्या मेन ते शिकवून देतात त्या सोडल्यावर उन्नती स्फूर्तीने एक लेवल हाय तेंत तुमच्या पॉलिश कैले लेवल होता म्हटल्यार तुम्हाला जॉबच रेडी व्हायचे बरे आता किती कॉन्फिडन्स प्रेझेंटेशन द्यायला रो सोलो प्रेझेंटेशन द्यायचे मस्त बंगवतो त्या पॉलिशनेस असा ना धैर्य होऊन आत्मविश्वास होऊन ते गावता आणि चढ होता कैले लेवल म्हटल्यार फर्स्ट इयर ಅಂತ ಕೋನು ಮೈಕಲ್ ಆಗಿ ಬೋಲುತ್ತ ಸೆಕೆಂಡ್ ಥರ್ಡ್ ಕ್ಯಾಂಪಸ್ येताना तर जे लागे रो होता ते मायकान बोलतात ते एक हे होता तसे म्हटल्यार बदल तसं उन्नती कॅम्पांत कामास कसाल पुराव्या टाइम मॅनेजमेंट होऊन डिसिप्लिन होऊन तसे इम्प्रुव्हमेंट होत परिणिती कॅम्प मेन ऑन फोकस करायचं जॉबवर रेझ्युमे रायटिंग ईमेल रायटिंग होऊन मॉक इंटरव्ह्यू द्यायचे तेंत तीन कसाला होता रेझ्युमे एक फर्स्ट होऊन पुरा रेझ्युमे करताना फर्स्ट इयर आणि सेकंड इयर करा ते दोन म्हटल्यार त्यांचं इम्प्रुव्हमेंट काही शिकाव्या काही इम्प्रुव्हमेंट होता म्हणून कळता ते पर्यंत ते रेझ्युमेवर होता त्यांचे फॉल्ट किती असा म्हणून कळता मी चल केला मिस्टेक केला असा म्हणून रेझ्युमेवर होता कळता ते पर्यंत ईमेल रायटिंग अंत कसं म्हटलं प्रोफेशनल वर्ल्ड अंत आमचे व्हॉट्सअप पुरा हुन्या तसं एक फॉर्मल ईमेल कसं बरोवायचं म्हणून कळता मग मॉक इंटरव्ह्यू म्हटलं आम्ही कसं आहे म्हटल्यार पुरा कसं आहे म्हटलं डायरेक्ट जाऊन इंटरव्ह्यू फेस करायचा इंटरव्ह्यू फेस करताना नर्वसनेस येता मग कसं होता म्हणून गोत नाही बही लागतो त्या पुरा हुन्या हवा ते मॉक इंटरव्ह्यू करतात मॉक इंटरव्ह्यू एक लेक्चर घेतलं रो एक 10 जण बघित असतात त्या मंड्यांत असा ना इंटरव्ह्यू देताना चिके फर्स्टच नर्वस असतात या इंटरव्ह्यू कसं होता म्हटल्यार त्यांचं किती नर्वसनेस झाले रो आणि नेक्स्ट रिअल इंटरव्ह्यू देताना असं ना त्यांचं काही लॅकासच पडत नाही माझे कम्पेअर केलं मी माझे फर्स्ट इंटरव्ह्यू मला लॅकास पडले नाही किती म्हटल्यार मला इंटरव्ह्यू तसं झालं तर म्हटलं केले लेवल अंत केले म्हटल्यार चिके चढ केल्या रोडवे तिकते वी लेवल अंत करतात किती म्हटल्यार फ्युचर इझी असून दे तसं ते ह्या पूर्णानंदाचे कॅम्प झाल्यार व्हॉलंटिअरिंग येताना आता आम्ही कोणतरी स्टुडंट्स येतात स्टुडंट्स लागी एक स्किल्स असतात त्यामुळे इम्प्रुव्हमेंट करू आता एक लायक बोलतो त्याला प्रॉब्लेम कसा असा म्हटल्यार वर्डिंग्स येत नाही त्याला आम्ही सांगून द्यायला त्याच्या लायक बोलूचे स्किल आम्हाला तसं आहे बदल एकल्या लागी आता पब्लिकान कसं आहे तसं बदल आता कोण पर शिकव येतात नाही त्यांच्या लागी तिनी सांगतात तू असे केलो येता असे केल्या लायक होत्या व्हॉलंटिअरिंग करताना होते असे करताना कसं करताना होते तिने सांगतात या इम्प्रुव्हमेंट केल्यार लायक असा आता म्हटलं आम्ही बदलांचं मॉडेल होऊन दावायचो व्हॉलंटिअर म्हटल्यार एक रोल मॉडेल टाईप दावता ना आम्ही कसं हव्या त्या सांगून देतात ते त्या निजून त्यांना सांगावं नाही बट इथे येताना म्हटलं ती कसं म्हटलं पुरा आमची सांग शिकवून देतात मग स्टुडंट नाही काय वाटतो आम्हाला आता कसं म्हटल्यार आमच्या जातीचं तरल्यांच तकलेच एज गॅप असता तसं गॅप असत नाही व्हॉलंटिअरिंग आयला म्हटल्यार तिने नाव साधवून सांगतात ना बच्चांना शॉर्टकट नाव साधवताना एक खुशी होते आम्ही फर्स्ट टाइम कॅम्पस येता कॉल करताना पुरा ही डायरेक्ट नाव साधवून नंबर सेव्ह करून होतात ना ती खुशी त्याचे ते खुशी बदलवून नाही भावनात्मक मस्त अटॅच होऊन असतात कॅम्प केला कॅम्प सोडून जाताना बेजरो होतो ही स्टुडंट होऊन असतात तिथे क्लोज असताना एक बेजरो होतो तसं मग त्या संदर्भात ಬಹುಶಃ त्या जिलगे सोंदे शाडवस होंदे स्टुडंट असं काहीतरी एक त्याला मार्गदर्शन हवे म्हणून सांगताना तुम्ही एक असं म्हणून सांगत एक धैर्य होतो ಬೆಂಬಲ ಪ್ರೇಮ त्यांचं एक गावता म्हणून कोणालागी इन्फॉर्मेशन नाही तर यांच्यालागी असात एक चिके आयडिया येतात एक वातावरणात हे एक बिल्डअप होऊन असता म्हणून सांगते आता प्रशांत तुमचे इंजिनिअरिंग शिक्षण झालं प्रांत तुमचं एक फर्स्ट करिअर कसं बिल्डअप झालं माझे करिअर म्हणून सांगितल्यावर माझे इंटर्नशिप दावत होत्या
इंटर्नशिप होतो कुठले मी कशाला केला म्हटलं कॉलेजात प्लेसमेंट आयला हा हा मी कसं म्हटलं प्लेसमेंट गावा ना अंदाजेच गेला म्हटलं ते इंटरव्ह्यू केलं मला होय. मंड्यानंतर फुल घेतला आता हम्म. ते कसं झालं म्हटलं इंटरव्ह्यू गेला फर्स्ट पास झालं हा हा लक्के बॅड लक्के होत नाही हम्म. बट कसं म्हटलं माझे फर्स्ट इंटरव्ह्यू फर्स्ट जॉब असं हम्म. हे झालं त्या उडास असवायचे दिवस माझ्या बर्थडेच्या आदल्या दिवसात ओके मला फर्स्ट जॉब इंटरव्ह्यू झाला पास झाला हम्म. इंटरव्ह्यू मस्त टाइम घेतला नाही मला हम्म. किती म्हटलं ते इंटरव्ह्यू हे झालं तर हम्म. अनुभव झाला बोल्ड होऊन आन्सर ಹಾ. ಖಾಲಿ 5 ನಿಮಿಷ माझ्या इंटरव्ह्यू टेक्निकल इंटरव्ह्यू 5 निमिषात मग HR इंटरव्ह्यू निजन ते घेतलं नाही मी बाहेर गेलो होता ते कॉल करून HR इंटरव्ह्यू घेतला फोन आणतात इंटरव्ह्यू घेतला त्यात बदल स्टुडंट तर एक अर्ध घंटा 1 घंटा टाईप करून घेतलं हा. बट माझे कम्पेअर केलं माझे रोबोसॉफ्ट फर्स्ट कंपनी माझे रोबोसॉफ्ट त्यांचं इंटरव्ह्यू तिकते नाही माझे एक ऑलमोस्ट टोटल 2 इंटरव्ह्यू कम्पेअर केल्यावर माझे एक अर्ध घंटा नाही तिकते बेग झालं समतेपर्यंत रोबोसॉफ्ट झालं पण तुम्ही अनेक कामाचं जॉईन झालं मी रोबोसॉफ्ट ಅಂತ एक 4 वर्ष काम केलं 4 वर्ष म्हटलं फर्स्ट ज्युनियर होऊन जॉईन झालो ज्युनियर होऊन जॉईन गावतो मला टीममेट्स लायक गावलो ओके टीममेट्स लायक कसं गावली म्हटलं मला एदूर लोटवायचे बारी म्हटलं कळलं तरी पोझिशन दे कळलं तरी कोणाला की तरी बोलण्यास चिकचड दे त्या मस्त हेल्प झाला मला सेकंड प्रोजेक्ट होतं कुठले मला टीम लीड पोझिशन गाव खाली 2 वर्षांत जॉईन होऊन 2 वर्षांत टीम लीड पोझिशन या गावाच्या हुने त्या अचिव्हमेंट सांगत की म्हटलं 2 वर्षांत टीम लीड गावनो क्लायंट लोकेशन असो दाव्याच्या याद आला तसं त्याच्यापर्यंत मी माझे काम हॅक्टिक चढ झाला की म्हटलं लर्निंग चढत ते काम चढत म्हटलं सकाळ सुरू झालं रात्री सर काम होतं म्हटलं टीम लीड पोझिशन गावल्यापर्यंत काम त्याच्यानं चढ म्हटलं सकाळ सांग सर कॉल अटेंड झाला पुरा मॅनेजमेंट केला त्यापर्यंत आमचे काम करायचं असं त्या हॅक्टिक झाल्या कुठले माझ्या फ्रेंडांनी सांगितलं एक ते ओपनिंग असा जॉईन हो म्हणून फर्स्ट कंपनी किती हेल्प होतं म्हटलं सेकंड कंपनीचं रेफरन्स थ्रू केलं जाय म्हणलं फर्स्ट कंपनी रोबोसॉफ्ट सांगताना तर त्यांचे माइंडसेट असतात ಈ ಕೈಲ ಚಾಲೆಂಜಿಂಗ್ ಸಿಚುವೇಶನ್ असल्यावर करतात तसं सांगितलं मी तर माझा सेकंड इंटरव्ह्यू मस्त सिंपल झाला सुलभ झाला इंटरव्ह्यू घेतलं गावची झाल्यारो तेव्हा आधी काम केलं रोबोसॉफ्ट झाल्यारो बट कसं झालं म्हटलं सिंपल होऊन इझी होऊन फ्लो झाला तसं ऑलमोस्ट 4 महिने झाले त्या कंपनीत तो काम करतो काम कम्पेअर केल्यावर आधील्या कंपनीन आता कंपनीन चिके होणे म्हटल्यावर त्या लेवलात काम करून या लेवल चिके हुण्या म्हणा काय ते लर्निंग झालं नव्या कंपनीत नव्या कंपनीत कसं म्हटलं आधील्या कंपनीन जस्ट डेव्हलपमेंट हे असलं ಎಂತ तसे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट सॉफ्टवेअर आम्ही निजोनो ऍप डेव्हलपमेंट करीत असलो ऍप डेव्हलपमेंट आता मी आमच्या इन्कम टॅक्सचा ऍप असा ITD त्या केला त्यापर्यंत केरळाची 2 न्यूज ऍप असत मनोरमा न्यूज आणि मनोरमा न्यूज अँड व्हिडिओ तसं ते काम केलं त्यांचं लर्निंग कसं म्हटलं फर्स्ट कंपनी तमास आम्ही कोणासो फर्स्ट थिंक करायचं कॉर्पोरेट बदलांच बघू नाही काम तुम्ही किती काम करता तिथे काम तुम्हाला येतात त्यावेळी कॉर्पोरेटान शिकलो फर्स्ट कंपनीन मस्त शिकलो म्हटलं त्या तू किती एदूर जात तुला चढ काम गावायचे त्याच्या निमित्त कसं म्हटलं माझ्या सेकंड कंपनीन कसं झालं म्हटलं आता मी मस्त काम करतो मला मस्त काम हवं निजन फर्स्ट कंपनीचा अनुभव आणतो बट सेकंड कंपनीचे सांगतात कसं म्हटलं प्रोसेस अंदाया मग तुम्ही बदल शिका या मात्र नाही बदलच शिकवायच्या ऑपॉर्च्युनिटी देतात सेकंड कंपनीमध्ये ओके तसं प्रशांत आता श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान कॅम्प ಅಂತ तुम्ही शिकल्या लर्निंग आसात नाहीतर विश्व कोंकणी केंद्रांत तुम्ही कॅम्प अटेंड करून एक केल्ल्या घेतल्या शिक्षण आसात ह्या तुमचं करिअर अंत तुम्हाला कसं एक हेल्प झाला कॅम्पाच्या विषयी सांगा कॅम्पाचे आणि इम्पॉर्टन्स याचे या सेवेचे तर इंटरव्ह्यू सांगतला मला इंटरव्ह्यू लॅकच पडलं नाही इथे इंटरव्ह्यू कसं केले म्हटलं तिथे इम्प्रूव्ह करू होतो कसं पुरा इम्प्रूव्हमेंट असा त्या पुरं सांगून दिले माझ्या ऑनलाईन इंटरव्ह्यू झाले मी तो डिफरन्स काही पडला नाही माझे तिथे म्हटलं मला होतं त्या कसे हव्या बोलाव्या कसे किती बोलले रे ते कन्व्हिन्स होतात आम्ही कन्व्हिन्स करताना डान्स आम्ही हवं म्हणून कन्व्हिन्स करावं मला एक जॉब हवा म्हणून कन्व्हिन्स करायचं नाही काम म्हणून ते एक झालं मतलब तुमचा कॉन्फिडन्स हाय कॉन्फिडन्स लाखांचेड होत म्हटल्यावर खैला
तिने कैले क्वेश्चन गेल्यावर मला आन्सर ಗೊತ್ತಾಸ್ತು बारी ಓಕೆ मला चिके लिमिटेड नॉलेज असल्यावर त्याच्यावर बट आन्सर सांगताना क्लीन आन्सर सांगूचे बारी करेक्ट ते सोडले सेकंड कसं म्हटलं लिडरशिप स्किल आता कॅम्पान शिकवून गेलं असा ना मी कॉलेजांत अप्लाय केलायसा माझ्या कॅरियरांत अप्लाय केलायसा किती म्हटलं कोणास किती रिस्पॉन्सिबिलिटी जाल्यार मातसो हेल्प होता किती कोणास कसे काम करोवायच्या तसे बरं मग कोणाला कसं बोलवतो कसं कन्व्हिन्स करू ओके मेन होऊन ते शिकलो असा मेन कम्युनिकेशन मेन म्हटल्यार कम्युनिकेशनची कमी जाल्यार जॉबांत कसाला म्हटल्यार तो उलटा पडवचे असा मॅनेजर होऊंदे लोअर एम्प्लॉय होऊंदे हायर एम्प्लॉय लोअर एम्प्लॉय कोण होऊंदे तुमचे कम्युनिकेशन चीक डिफरंट जाल्यार तो उलटा पडवचे असा ओके त्याचे कंपेअर केलं असा ना इथे कम्युनिकेशन कॉन्फिडन्स आयला मी तर कोणासो मी केअर खरं नाही मला जॉब अगत्य नाही मी करवायचे त्यांच अगत्य करायचे बरे प्रशांत आता एक जीवनांत ಕೆಲವೊಮ್ಮೆ मौल्य एक फॉलो करतो आम्ही व्हॅल्यूज म्हणून सांगतो सो तू मुख्य होणं तुझे करिअर अंत असा लाईफ अंत केलं पण मौल्य तू एक अप्लाय करतस एक सेकंडली तू आमते युवा जनांग असा आमच्या समाजते नाकरांस खैल ರೀತಿಲಿ एक मेसेज वेस्ट पावतस मौल्य म्हणून सांगितलं मेन ओन डिसिप्लिन हवा होता सेकंड ओन टाइम मॅनेजमेंट खैले काम होऊंदे आम्ही एक अर्ध घंटा एदुर हवेनंतना पाठी असतो नाही काम आम्हासाठी कोण वेट करे नाही काम आम्ही वेट केल्यावर चंद नाही करेक्ट त्या मग आम्ही कैले काम करतो त्याच्यावर आमचे 100% देऊ त्या मेन होऊन माझे कॉन्सेप्ट मग बदलांचं आमचे झाल्यापर्यंत बदलांचे काम घेऊन घेऊ किती म्हटल्यार ते कसं तर स्ट्रगल करीत असतात नाही तसं काम होईत नाही तर आम्ही त्यांना हेल्प केल्यावर आम्हाच बदल हेल्प करतात ते एक रिझन मग की आमचे युवा प्रतिभेन करायचे म्हटलं ऑपॉर्च्युनिटी काही गावता त्या ग्रॅब करा फॉर एक्झाम्पल व्हॉलेंटिअरिंग होऊन दे कैले तरी ऑर्गनाईज करायचे होऊन दे मग रिस्क घ्यायचे होऊन दे चिके आता एज्युकेशन टायपान तर रिस्क घ्यायची शिकवड किती म्हटल्यार त्यांचं मस्त ऑपॉर्च्युनिटी गावता तसं रिस्क घेतलं एक ते हे गावत चिकोड मग की सेकंड कसाला म्हटल्यार आम्ही कसाला घेतो त्या समाज असते किती म्हटलं पैसे एकत नाही काही होऊन दे पैसे एकत नाही एक समुदाय होऊन दे आमच्या जातीचे होऊन दे कसला होऊन दे एदूर जावे तर आमचे कॉन्ट्रीब्युशन इम्प्रुव्हमेंट कसं होता आम्ही एक हेल्प करायचे म्हटल्यार व्हॉलेंटियर होऊन दे नाहीतर ऑर्गनाईज करायला हेल्प करायचे ऑर्गनायझर्स असतात त्यांचे प्लॅन असतात असं म्हणून आम्ही आता पिचिन होता ना त्यास एक डिफरंट डायरेक्शन आणि तो क्रिएटिव्ह होता म्हटलं यंग जनरेशनचे माइंड चिके डिफरंट थिंक करतात तसं म्हणून यंग जनरेशन कसं करा म्हटल्यार पुरांचो याच्या एक्सप्लोर करावा म्हटल्यार एकदा प्रोफेशनल लाईफ होऊन दे याल्यापर्यंत त्यांच्या एक्सप्लोरेशन चिके होऊन आता म्हटलं कामाचे स्ट्रेस तसं बरं बट आता कॉलेजांत असताना होऊन दे जॉईनिंग स्टार्टिंग झालं टायमार कसं म्हटलं जॉब होण्या टाइम असताना एक्सप्लोरेशन करावं त्याच्यान माहिती कसं म्हटलं समाजाचो इम्प्रुव्हमेंट होता मग की आमचे रेकॉग्निशन येता आता मी इथे असा किती बसलो असा माझे रेकॉग्निशन मी व्हॉलेंटिअरिंग होऊन येयल्यान मी तसेच बदलव तसे त्यांचे रेकॉग्निशन तसे होता व्हॉलेंटिअर तू म्हणून नाही बॅकग्राऊंड सपोर्ट होऊन यायला झाला फॉर एक्झाम्पल आता कॅम्प होत असत कॅम्पाच्या ಬಗ್ಗೆ बदलांना सांगवायचं त्यांचे कॅम्प होऊन असता बदलांना सांगवायचं ते एक इम्पॉर्टन्स असता म्हटलं तिन्ही इम्प्रुव्हमेंट झाले तर बदल स्टुडंट्स इम्प्रुव्हमेंट व्हायचे आमच्या समाजाची एदूर जायचे त्या सांगितले तर आम्ही कॉन्ट्रीब्युशन बॅकग्राऊंड देऊ आता कसाला करायचं तर एक गोल सेट होता या स्टुडंट्सांच्या मध्ये प्रोफेशनल लाईफ बनते एक गोल सेट होता कसं म्हटलं रिस्क घेऊ कम्फर्ट आम्ही आमची कसाला करतात म्हटल्यार एक जॉब गावलाय झाले फायनल मला त्यांच्यात गेल्यावर फिरता मला अनेक स्विच ओव्हर म्हणणार त्या कम्फर्ट झोन असता ठीक आहे रिस्क घेतल्या नाही आता स्टार्टिंग रिस्क घेतल्यार फ्युचर स्टेबल एन्व्हायरमेंट जावतो तसं आमची मस्त जण कसं करतात म्हटलं कम्फर्ट झोन एक मला जॉब गावला मला या कॉलेजात सीट गावला मला फिरे त्या कम्फर्ट झोनांत असतात त्या झोनांतून चिके बाहेर आयले कुठले मस्त शिकवा गावता रिस्क घ्यावा गावता मग ऑपॉर्च्युनिटी किती असतात म्हणून कळता आता आम्ही आता इस्लांतच शिकल्यार म्हणून गेल्यार आम्हाला कॅम्पाची ऑपॉर्च्युनिटी गावत नाही आम्ही कम्फर्ट झोनांतून बाहेर आयले मानते मी तर गावलं आता आमच्या पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाच्या नंतर मार्काच्या ओर त्याच्या ओर हे घेत नाही मार्काच्या ओर होऊन दे टॅलेंट ओर होऊन दे
कॅम्प करीत नाही होय. पुरा स्टुडंट्स येतात त्याच्या म्हटलं ऑपॉर्च्युनिटी द्यायच्या कंफर्ट झोन भायर या आमच्या समाजाची नक्रम चड म्हणून ग्रामीण प्रदेशांत हे विचार नाही होय त्यांचं ऑपॉर्च्युनिटी हुन्या उण्या असता बट ते ऑपॉर्च्युनिटी ग्रॅब करायचे चान्सेस गावताना होय ही कॅम्प्स एक हेल्प होता होय. कॅम्प्स त्यांचं नेटवर्क बिल्ड हेल्प होता आणि एक त्या सेल्फ इम्प्रुव्हमेंट होता आता एक 10 वर्षापर्यंत गावलेर तो माझ्या शिकलो असा कॅम्पान राहिलो असा आमच्या जातीच्या काही पोझिशन तसं आमच्या एक सांग गर्व होय होय अभिमान असता अभिमान असता आमच्या म्हणे आमचा अभिमान म्हणून सांगतो नाही त्यात. समा प्रशांत आता स्क्रीन नंतर फोटोज बघूया ह्या आमचे फर्स्ट क्षमता कॅम्पाचे फोटोज हा विश्व कोंकणीचे फर्स्ट स्कॉलरशिप कॅम्प असताना हा. काढलेले फोटो नेक्स्ट ह्या कसं म्हटलं आमचे फर्स्ट 2016 मस्त मेमोरी द्यायला कॅम्पाचे फोटो पूर्ती कॅम्प श्री पूर्णानंदाचे फर्स्ट कॅम्प माझं तसं ह्या मस्त मेमोरी असे ह्या सेकंड कॅम्पाचे काढलेलं आम्ही इथे असताना 1 डे कॅम्पा टायमार काढलेलं बहुशा ह्या प्रगती कॅम्प तुमचा प्रगती कॅम्प हे आमच्या ऑलमोस्ट मस्त जण आमची तसवीची ते या कॅम्प या सेकंड इयर कॅम्पाच्या एंडांत या ओरिएंटेशन होता ना त्या टायमार काढलाय फोटो आम्हाला केद्दो एकत्र कॅन्डल लाईट डिनर नाही तर मून लाईट डिनर तसं होतं तेद्दो या काढलं फोटो शो काय ना या आमचे माझे फर्स्ट व्हॉलेंटिअरिंग कॅम्पाच्या ओके काढले फोटो हे माझे व्हॉलेंटिअरिंग लास्ट इयरचे ओके या मॅम कसं लाईक पॉइंट घालायचं त्याला लास्ट इयर तसं त्याचे काढलं फोटो या व्हॅलिडिटी प्रोग्राम अंत काढलाय ईच टाइम अंत असा बट याची स्पेसिफिक किती म्हटल्यार आम्ही फर्स्ट टाइम व्हॅलिडिटी प्रोग्राम अंत हे करा गेलो ओके लास्ट कोरोना झाला पण फर्स्ट कॅम्प अंत धैर्य राहील ना आत्मविश्वास या कसाला म्हटल्यार फर्स्ट व्हॉलेंटिअरिंग अंत पुरं ऑलमोस्ट त्या मी सांगितलं ना कॅम्पाचे टीममेट्स आहे म्हणून फ्रेंड्स ती ही पर व्हॉलेंटियर्स नाही आता व्हॉलेंटियर्स होत मधू असं त्यांचं या माझे क्षमता कॅम्पाचे व्हॉलेंटिअरिंग मॉक इंटरव्ह्यू काढले त्यांनी सांगितलं त्या कॅम्पाच्या या तुम्ही तिघा एकल्याच टेक्निकल राऊंड घेत असत या रिसेंट लास्ट कॅम्पाच्या मॉक इंटरव्ह्यू टायमार आणि त्याच्या प्रगत स्फूर्ती कॅम्पाच्या त्या टायमार त्यांचं एक हेल्प इन्स्ट्रक्शन द्यायच्या टायमार काढले या लास्ट इयर पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाच्या स्कॉलरशिप टायमार काढलं या माझे NSS म्हटल्यार इथे गावले कसं आयडिया पुरा गावता आणि लिडरशिप त्या मी सांगित असलेल्या टायमार पुरा सांगित होता ना त्यांचं एक दिन ओके या आमच्या कॉलेजाच्या टीम पुरा NSS होऊन कसला इव्हेंट होऊन या टीम फर्स्ट असतात ऑर्गनायझिंग होऊन ही आमचे लास्ट इयर कॅम्पाचे व्हॉलेंटिअरिंग टायमार काढले ग्रुप फोटोज या आम्हाला लास्ट इयर एक रेकॉग्नायझेशन दिले ना म्हटलं मस्त फर्स्ट रेकॉग्नायझेशन होऊन पुरांच बट मेमोरेबल आत्ता होते फोटोज केद्दो अगर रूम भितर जाताना फोटो दिसवायचे बरं तोरलेस हो भारी विशेष या कॅम्पाचे व्हॉलेंटिअरिंग लास्ट इयरच्यात हे आमचे एक भारताचे ट्रॅव्हलिंग सांगितलं ना लास्ट रिसेंटली गेलंय ट्रॅव्हल मधू असा तुम्ही काही प्लेसेस गेले तो BR हिल्स आणि फॉल्सच गेलो प्रशांत तू आता विश्व कोंकणी केंद्र श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान ते अल्युमिनाई होऊन आमस भारी अभिमान असा तू आता तुझे जीवन ते करियर अंत तू सेटल झालंस ते आमस एक परमेते विषय म्हणून आम्ही सांगू इच्छा पावतो तू तुझे एक अनुभव कॅम्प अंत साथ नाही तर तुझे करियर अंत तुझे एक अनुभव आमच्या ಒಟ್ಟು वांटवलस तू इथे स्टुडिओ सुरू येऊन आमस माहिती दिलस तुला धन्यवाद आणि देव बरं करून म्हणून सांगतो धन्यवाद पुरांसो धन्यवाद या ऑपॉर्च्युनिटी दिल्या प्रतिबिंब ತಂಡ होऊन आमच्या पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान आणि विश्व कोंकणी केंद्राचं माझे हृत्पूर्वक धन्यवाद
ह्या कार्यक्रम वीक्षण केल्ल्या सगळ्यांचो धन्यवाद आणि देव बरो करून म्हणून सांगित सर्वे जन सुखिनो भवंतु.